माझ्या चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत। आमच्याकडून तुम्हाला दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा। तर आज आम्हाला मदर ऑफ मालवण कडून एक दिवाळी भेट आले। तर मॉम म्हणजे काय? मदर ऑफ मालवण, मालवणची आई अशा अर्थाचे आहे पाश्चिमात्य नाव। मालवणच्या खाद्य संस्कृतीची ओळख संपूर्ण जगाला नव्याने व्हावी या उद्देशाने मदर ऑफ मालवणची सुरुवात झाली आहे। तर आता आपण बघूया या मदर ऑफ मालवणच्या भेटवस्तूमध्ये काय दडले। तर मालवणी खाद्यपदार्थांची मेजवानी यात आहे। तर चला तर आपण बघूया। तुम्ही बघू शकता हे चुरमुरा लाडू आहेत। हे चुरमुरा लाडू आपले कुरमुरे असतात, कुरमुरे आणि गुळाचा पाक करून हे बनवले जातात। त्यानंतर हा मालवणी शेव चिवडा आहे। हा मालवणी शेव चिवडा भाजक्या पोह्यांचा आणि शेव टाकून छानपैकी मस्त फोडणी दिलेली आहे खमंग अशी या मालवणी शेव चिवड्याला। माझ्या तर आत्ताच तोंडाला पाणी सुटलंय। हे पोह्याचे लाडू आहेत। आपण लाडूचे बरेच प्रकार ऐकलेत पण पोहा लाडू हे पहिल्यांदाच बघतोय। हा आता पोहा लाडू, पोहा आणि साखर गुळाचा पाक करून हा लाडू बनवला जातो। हे आहेत मालवणी खडखडे लाडू, तुम्हाला सगळ्यांनाच माहिती असतील। प्रसिद्ध असे मालवणी खडखडे शेवेचे लाडू केले जातात। गुळाचाच पाक असतो याच्यात। खूप पौष्टिक आणि असे पदार्थ आहेत हे सगळे। वाव, काजू लाडू हे कोणाला नाही आवडणार? लहानांपासून मोठ्यांपर्यंत आवडणारे हे प्रसिद्ध काजू लाडू। काजूचं उत्पादन मालवणात म्हणजे कोकणात होतं, त्याच्यापासून हे काजू आणि साखरेचा पाक बनवून करतात हे लाडू। हे कडक बुंदीचे लाडू आहेत, जे आपण गणपतीमध्ये जास्त लाडू सगळीकडे प्रसाद म्हणून दिला जातो। प्रसिद्ध असे कडक बुंदीचे लाडू। शेंगदाणा लाडू, आपण गुळाचा पाक करून शेंगदाणा लाडू, हे उपवासालाही लाडू चालतात। हे तर खूपच वेगळे दिसत आहे। काळ्या तिळाचे लाडू येते। आपण नॉर्मली संक्रांतीला सफेद तिळाचे लाडू करतो, पण मोस्ट ऑफ मालवण मध्ये काळ्या तिळाचे लाडू करतात। तर हे असे काळ्या तिळाचे लाडू, हे पण खूप पौष्टिक असतात। त्यानंतर हे आहे गुळाचे चुनका, हे काहीतरी वेगळे आहे। हे खोबऱ्याचं म्हणजे आपले खोबऱ्याची वडी म्हणतो तसं हे खोबऱ्याचे गुळ टाकून केलेले चुनकाप आहे। हे पण आपण उपवासाला फास्टिंग साठी खाऊ शकतो। मालवणचा फेमस मालवणी खाजा, हा पण मालवणचा खाजा, आलं आणि गुळाचा पाक, त्याच्यानंतर तीळ, चण्याची शेव, असं सगळं भरपूर इन्ग्रेडियंट्स वापरून केला जातो, पण खूप चविष्ट आणि खूप प्रसिद्ध असा असणारा हा मालवणी खाजा। हा आहे मालवणी शेव चिवडा, त्यामुळे तुम्हाला जास्त करून शेवच बघायला मिळेल। आता हा आपण बघितला, पहिला आपण बघितला तो लाल शेव टाकून केलेला चिवडा आहे भाजक्या पोह्यांचा। हा जो आहे तो भाजक्या पोह्यांचा पिवळी शेव टाकून केलेला आहे। हा जरा तिखट असणार, हा नॉर्मल असणार। खूप छान खमंग अशी फोडणी दिलेले चिवडे छान लागतात। त्यानंतर ही आहे चकली, सगळ्यांनाच आवडते अशी भाजणीची चकली। आणि मालवणी जेवणामध्ये कोकणात मालवणी जेवणाचा जो सर्वात इम्पॉर्टंट जे काही वापरला जातो तो म्हणजे हा मालवणी मसाला। मालवणी म्हणजे मालवणी जेवण ह्याच्या काय म्हणतो आपण, त्याशिवाय फिका आहे। हा, जर हा मसाला नसेल तर जेवणाला मालवणी काहीच चव अर्थ नाही। तर हा असा मालवणी चैतन्य स्पेशल मालवणी मसाला। हे जे पदार्थ बघितले हे सगळे मालवणी उपहार आहेत, फेमस मालवणचे उपहार।
त्या व्यतिरिक्त मॉम म्हणजेच मदर ऑफ मालवणकडे रेडी टू कुक मालवणी चिकन स्पायसेस मिक्स, फिश करी मिक्स, उसळ मिक्स, त्याच्यानंतर अस्सल मालवणीमध्ये कुळीत पिठी, चिंच, कोकम आगळ, वडेपीठ, उकडे तांदूळ, गावठी पोहे, ड्रम रोस्टेड काजू असेही पदार्थ उपलब्ध आहेत. तर आता आम्ही ह्या सर्व जो काही उपहार आहे त्याच्यावर आम्ही ताव मारणार आहोत. तर तुम्हाला पण ह्या वस्तू पाहिजे असतील आणि मगाशी जे काय तुम्ही ऐकलं म्हणजे जे वेगवेगळे पदार्थ तुम्हाला आनंद घ्यायचा असेल तर खाली दिलेल्या नंबरवर लगेच कॉन्टॅक्ट करा. तुम्हाला पुन्हा एकदा दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. हॅपी दिवाळी.